वळसंग ग्राम पंचायत आणि दानशूर मित्र मंडळाच्या वतीने लॉकडाऊनच्या काळात गोरगरिबांचे हाल होऊ नयेत म्हणून मोफत अन्नधान्यांचे किट वाटप करण्यात आले। वळसंग ग्राम पंचायत व दानशूर मित्र मंडळ यांच्या वतीने गरीब व गरजूंना मोफत अन्नधान्य वाटप करण्यात आले। दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथे कोरोना संसर्गाचा प्रादुर्भाव व लॉकडाऊनमुळे उपासमार होत असल्यामुळे ग्राम पंचायत व दानशूर मित्र मंडळ यांच्याकडून मोफत अन्नधान्यांचे किट वाटप करण्यात आले। खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या हस्ते या किटचं वाटप करण्यात आले। यावेळी सरपंच महानंदा दुदगी, उपसरपंच स्वामीनाथ कोडले, माजी सरपंच श्रीशैल दुदगी, शिवलिंगप्पा कोडले, बुडन कटरे, यासीन कटरे, पंडित हिरेमट, रहीम कटरे, कासिम अमलिंचुगे, संगना खेराटे, पिरसाब आमलिंचुगे, गावसे पाटील, अमजद पटेल, तारासिंग चव्हाण, सिद्धरूद काळे यांची देखील उपस्थिती होती। कोरोनाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी सोशल डिस्टन्सिंगचा उपयोग झाला पाहिजे, दानशूरांनी केलेली मदत ही स्तुत्य असल्याचं मत खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी यावेळी व्यक्त केलंय। सोलापूर शहरामध्ये आता सध्या कोरोनाचा अति प्रादुर्भाव झालेला सर्वजणांनी पाहत आहोत। या विषम परिस्थितीतून आम्हाला सर्वांना मार्गक्रमण करायचं आहे। सर्वांना नम्र आवाहन करतो पुनः की सरकार जे काही नियम आहेत आम्ही सर्वजण ते नियम पाळत स्वतःला सुरक्षित आणि स्वस्थ राहण्यासाठी आपण प्रयत्न करावेत। सोशल डिस्टन्स जे आहे तेही पाळावेत। सर्वांनी जो मास्क आहे तोही वापरावा, सॅनिटायझरचा उपयोग करावा हे सांगत असतानाच आज वळसंग ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, सरपंच सर्व मिळून गावातील जे गोर गरीब दीन दलित जे नेत्रहीन आहेत, विधवा आहेत, अपंग आहेत, अशा लोकांना धान्य वाटपाचा किट आज माझ्या हस्ते वितरण केले। मी समस्त जिल्ह्यातील जे खेड्यात राहतात असे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ग्रामपंचायती लोकांनी किंवा गावातील दानशूर लोकांनी अशा पद्धतीचं किट तयार करून गावातच वाटप करावं असं मी नम्र आवाहन करतोय। आणि प्रशासनाला, सरकाराला आम्ही सगळेजण सहकार्य करू, अशा पद्धतीने आम्ही सगळेजण जगूया असे आवाहन करतोय। सर्वजण स्वस्थ रहा, सुरक्षित रहा, एकामेका सहाय्य करू, अवघे होऊ सुरक्षित, अवघे राहू सुरक्षित ही घोषणा देऊन तुम्हा सर्वांना आवाहन करतोय। ओम शांती, धन्यवाद। यावेळी सोशल डिस्टन्सचं पालन करत धान्यांचं किट वाटप करण्यात आलंय। यावेळी सूत्रसंचालन टीडी जमादार यांनी केलं तर आभार फारुख शेप यांनी मानलेत।